कोटा पात्रांवचो व्हडलो रिपोर्टर कशीच किजिला कोटा एकटो कसोच व्हडलो चोर एकूच कालचाव घालून भोंवता दोळे आसलो काळो जाला कोर दोतोराशी वचोना ताका कितलोय आयला चोर जेवणाचेर तो नुस्तें खायना पिनालेल्या नुस्त्याक कोण जेयता ताका गोश्त पासून चोच मोना नासतो ना साबाव लायना तुवालो पासून ना आंगाक पूस तापाना तुवालो पासून ना आंगाक पूस तापाना कित्याश रिपोर्टा इमटी चामटी सारको पयर गारा कसो रुपये समागम घेवन गेलो दुसऱ्या दिसा गारा कसो रुपये घेवन येला इतू चामटी ऑफिसा रावपा मातशें हगत वर्स जाता फोनाचेर फोन कितले कोणास को तिका फोन येलो हॅलो बाबा आमचे सुजी तुमगेर पावला रे बाबा अरे 2 दीस जाले म्हजे सुजी ना रे बाबा 2 दीस जाले होल्डर किचन आणला चोयता पय रे बाबा होल्डर ना रे बाबा आमगे पावला बाबा 2 दीस जाले म्हजे सुजी ना रे बाबा 2 दीस जाले रे बाबा त्यास जाले बाबा म्हाका सोद रे तुगे सुजीगे कोण औरो बेलो आसतलो तेज मारा पडोन गेलो आसतले ना रे बाबा तू रॉंग सोच बोला कित्या रे बाबा सुजी म्हजे चोडून कोण रे सुजी आमचे सुणी तो सुण्या कसता तो दारा को काम ना सत मगा सुण्या हो गावसा सांगताई काय कोण गेलो काढा हॅलो चामटी रिपोर्टर चाली आहा तो बामटी नरे चामटी रिपोर्टर चाली ओको पात्रा मागा सांगता हांव उलयतलो ना बाबा तो कोण रे तुझ पाय बाबा तुझ्या पाय मेल्या 4 वर्सां जाली तू कोण रे अरे त्या तूच पळोना तो चामटी रिपोर्टर चाली आहा एक कितको गाबा करता से तू सुण्या कसताचो कोण रे ए बाबा त्या सुणा पात्रा पयले बोलतो पात्रा आपला साहित्य करता कामदारान पयले बोलतो अजून त्याची खबर हुंड्या मुको खबर कोण चामटे रिपोर्टर आहा मार पळायच्या रस्त्यात घरी मध्ये कुछ हाटी लागताय ए ती सांगवाचे बसून राहताय आणि आम्ही तो सॉल्व माग फोन करताय चामटी मोडाय एक गुड ड्रेस घाल बहुत कोश मोडा मुंच्यान मोडले पहिले जोडू शिकवत जाय मागे मोडू शिकवत जाय हे 5 कुस्तार मोडा बरे एक जीन पेट बाजून घेता जाल्यार पायका पैस मागताय मोबाईलला कार्ड घेता जाल्यार पायका पैस घेताय आणि रे मागचा आमटी मोडाय धडती रे रस्त्यात हलकट बुरगे हॅलो सांग रे चामटे रिपोर्टर आहा तुझी पायची बोगले घेतला चिमडो काढला रे आहे ए सांग रे हे असा रे ना तो ना खुई गेला खबर ना रे सांग रे खुई गेला ए अरे खबर ना ए ना रे सांग रे खुई गेला तुझ्या पायला का पिकनिक गेला रस्ता हलकट आहे केत ना सुधरा पासून जेईल्या पासून पोट भरपास आहे बुरग्यांचे पात्रा कोण कोण आलो रंग नंबर चामटी रिपोर्टर आहा तू कोण सांगितले आता फोन आहे गेलो तो ए त्यावेळेस पुढे तिगरान फोन कुठे आहे ते स्वतः नाही मग मुंचाई मुळाले पहिले जोडू शिकवत आहे मागे मोडू शिकवत आहे जोड कोणे मोड कोणे आणि हाड कोणे हाड बोले उतोर
₹3 एक चहा पडा आणि तू आपल्या चाकी नाही एक तू काय मागा वेगवाराने फ्रीज होतं होय एक वाराने फ्रीज होती फ्रीज किती आलं मग खालची बाज आहे की 4 वाराचे अरे पात्राव आज दिवस फ्रीज घेऊन आल्या आणि फ्रीज तू बाहेर काढून ओतून गॅसीचे गरम करू तू देश पे सापाना तू गॅसीचे कोणी गरम करू मुळे आणि हुई गरम करू पाती आणि 12 वराच्या गाड्या होता तो चहा होता तू 3.5 वरा गरम जाऊन गेली 4 हवा तो एका कोण मुळे अरे आता गॅसी स्टार्ट मा चहा गरम करू पाती बोला 350 रुपयाने गॅस वर आव शीट पासून थोड झाले होता on दोता आणि गरम होता शितो आणि केस तांबे पण करतो तो चांगलं म्हणून त्या मुंच्याला कोणी चढू शकत आहे मागे मोडू शकत आहे चल कोणी आली तर भाईच काढ पाहिजे ना मग हा याची कोणता एक खाणी का आता वक्त थोडी माता रगडे ए अरे पात्राव आज तुझ्या पाण्याची तोंडा चौकात मुस्तवडा द्यायचा हे चिकलोल का कितकं बाहेर वाटे काय इथून काय हे साडी तू तोडला हे साडी का तोडला फरक पडून का बघ ठीक मासे कोणा हात नाही गेलो थोडा 3 रुपये ओय सांगो नाही बुरी झाल भाऊ तू बिलणार रे तू मागणी वाचा असते अरे तिकडे कोणी बोलते किती सर रे तू गॅस का आणि काम जाते गाले सारखं वळणी मारे सांगो नाही ना शिरी कोण होता बुरगा बाबू बोल्या फरक काय बोल सात पड दूध सोड गायल मरे गॅस को दूध गायल 8 दिवसांनी दोन का मार आता जो ना आता तू मागचा असते कोणी बोलते तिचा कदा बरं स्लो बुरगा सारखं एक मोठ्या मुले पहिले एक दिवस काट कर बाजे मैं स्वतः काट जाता है एक चाव तुम्हारा कोडा 3 रुपये नी क्या पडा 30 दिवसांची तू पैसे आले का चहा दी पाहिजे गॅस ते झाले आणि गॅस स्टॅम्प राव चीट पोस्टा घालना दे पोस्ट टाकून आमलो किती आखे ऑफिसला तू गम सुटला गम हा स्टॅम्प मातो बडा गम हुई हरती गेली तू को कोणी सांगितले ऑफिसर गोंडाट मोडो आणि स्टॅम्प केले माताई तू खबर ना लुकी लायता मोडो स्टॅम्प लुकी नाही काय आणि लोक अरे होम झाल की तू बरोबर 9 रुपये देती बूथली मोरे दाखलीशी इथे 9 रुपये देती बूथले मोरे धोबीची बाटली बुतली पहिली तर बुतली बूथली कुणी चॅन मला पहिली जोडू शिकत आहे नाही मोडू शिकत नाही चल कोणे मोड कोणे आली हाय कोणे मोजी गोरखान सोपोनाव सारकोच एक सुरो जालो देखून हांवें चिंतलां खंयसरूय बरें चेडूं आसा जाल्यार काजार जावं फ्री गावशी खबरदार फार मारू मेनू नाच कोथलो बाबा तू माकिता मदाय रे पात्रा मारे रे हो बाबा खुई गेला मा खबर तो होई गेल तो काका बोरे छोटो ना एक गोटर माग सोड मा काम जातो गेलो माकिता दादा चपला हरका हिरो बर तू बघा अरे देवाचे शाहरुख खान सका सका आरशा तू कुछ ना आरशा सदा चोपा जाय ते चिंतालो ए खंयसरूय बरें भुरगें आसा एक छोरा हा तू काजा जाता चोरी तोर खंय तुवें म्हाका चेडूं पोशी जाल्यार कोय हांव तुका 10 वचात दिता आयकोताय आयकोत यानी किती आयकोत बरी पीच मॅट बसती गेली हो चावयताय म्हाका चाव ना तुझ्या बरी पीच मॅट बघा सॉरी चल एक मोरे छोरा हा पटका तू 10,000 का पडले ओय हांव दिता तुझी बात रेडी हा ओय हाय घरा को येतात बरें बरें चलवा ती माता ओके फ्री बिझनेस कोताय पात्रावना किती हाव पाहिजे किती जेव पाहिजे त्याचा बिझनेस करता फ्री फ्री होय हांव तुका गिराक घालता म्हाका फावली तू किरा करता होय. पुढे तू किती त्या पोतून घेऊ पण ना दिवचो तुझ्या ना पोतून लिपास आपण दिवचो ना ओके बरे फ्री मेवलेले सोडून कोण सोडली बाबा ता फ्री मिळाले फ्री घ्या थँक्यू 50 रुपये दी हा आणि तू टी शर्ट फ्री मुंडावले टी शर्ट फ्री पोतीचे 50 ऐकताय तू चावयताय म्हाका पळय सांबाळ तू घे ते मग ऐकत घे ते मग थँक्यू पगार बरं फ्री आणि किती फ्री पोती फ्री घेताय ओय म्हाका पावली पुढे तू किती पोतून घे पण ना दिवचो ना पोतून लिपास आपण ना. ओके बरं फ्री बिझनेस आहे हसपताय बाबती डन थँक्यू 50 रुपये दी अरे तू पोती फ्री मुंडावली रे पोती फ्री कोणती शिराचे 50 ऐकताय सांबाळ तू द्या सांगता तुझ्या भूत तुझ्या तू बरे मागते ऐकतोय थँक्यू Keep the change.
50 आहे आणि किती किती आकर ए किती ते कसले बिझनेस करताय अकरा मजे बसीन जाव हांव पळय केदो व्हडलो हिलिंग प्रोडक्ट शो तू कोण हिलिंग प्रोडक्ट शो येऊच राव ते जात्रे ते फिल्म प्रोडक्टर ओबर हा प्रोजेक्टर फिल्म प्रोडक्टर तू कोण हिलिंग प्रोडक्ट शो फिल्म प्रोडक्टर तू तुवें टीव्हीर एक सिरियल येता तें पळयलां म्हणजे पापाय द सेलर मॅन तो तोंडा चिरूड घालतो हांव तो तो तू होय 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 हा किती पापाय द सेलर मॅन तोंड कधी कसा रे पापाय तोंडा चिरूड बरा पापाय तोंड बरे हा तुझे तो तू आता एक कोंकणी मूव काढून सोडता बेडाला येतो ए, कसा नो पड्ड्या दिसतील पडटा ते मूवी किती रे होय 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 आणि त्यात मूव बुडाई आणि बेडाला पाहिजे सोलो कोकणी काढा होय तू काढा होय विचार काढा तू ऍक्टिंग करताय मा खुश आलोय तू घालताय होय ते पैसे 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 किती रे पैसे दिवचेच पडतात प्रोडक्शनाक उतरा प्रोडक्ट उतरा बरे आहे की नाही प्रोडक्ट ठेवा उतरा एक सांग नाव किती सोंपलें विचारा नाव सोपले होय सारखे डेंजर मरे स्टोरी किती ही स्टोरी मुखार एक तांबड्या कुर्तीन आसता कुर्तीन फाटल्यान स्क्रीन स्क्रीन स्क्रीनीर एक भुरगो येता गुडगो तो भुरगो तूं स्टार्टिंग आम्हा गेला होय टमाटा फातर फाटी मोठ्याचे पण मुका किती जाता सोंपलें स्टोरी बोला मुका किती जाता सोंपलें